हॅलो माय फुरीज, वेलकम बॅक टू कल्याण स्टाईल कुकिंग. आज आपण बनवूया कुकूमेलन हे समर ड्रिंक. तर चला बघूया कसं करायचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे ज्यूस करण्यासाठी आपल्याला लागणार आहे वॉटरमेलनची क्यूब्स, थोडी काकडी, पुदिना घेतला आहे, थोडासा साखर घेतली आहे, मिरी पूड घेतली आहे. तर इथे आपण एका ब्लेंडर जारमध्ये काकडी, मिंट, साखर आणि मिरी पूड आहे ती एका ब्लेंडरमध्ये घालून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत हे वॉटरमेलनची क्यूब्स. आता मी याला चांगलं ब्लेंड करून घेते, पण त्याच्या आधी आपल्याला 1 टीस्पून ह्याच्यामध्ये घालायचं आहे लिंबाचा रस. आणि ह्याला मी चांगलं असं ग्राइंड करून घेते, स्मूथ एकदम. आणि त्यानंतर आपल्याला ह्याला चाळणीने चांगलं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जे कण असतील ते निघून जातील. तर आपला ज्यूस इथे करून रेडी आहे. तर आपण ह्याला मस्तपैकी सर्व करूया. तर ह्याच्यामध्ये मी छोटे छोटे वॉटरमेलनचे क्यूब्स घालून घेते ग्लासमध्ये. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर घालायचं आहे हे ज्यूस थंड व्हायसाठी तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. ह्याच्यामध्ये मी थोडेसे बर्फाचे क्यूब्स घालून घेते आणि मस्त हे थंडगार आपल्याला सर्व करायचं आहे. पण त्याआधी आपण ह्याला थोडं डेकोरेट करूया. वॉटरमेलनचे क्यूब्स आहेत ते स्टिकला लावून ह्याच्यावर ठेवू शकतात. वर पुदिन्याची पानं ठेवा आणि मस्त थंडगार आपण त्याला सर्व करूया. तर मी ते रित्वीला ते सर्व करून बघते तिला कसं वाटतंय. हाव इट इज. तर रित्वीला आणि मला हा कोकोमेलन ड्रिंक तर खूप आवडला. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. घरच्यांना पण ना त्यांनाही आवडेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि बघत राहा कल्याणी स्टाईल कुकिंग. थँक्यू.